नमस्कार, माझे नाव राधा आमले आहे. मला सर्दीचा त्रास होता आणि खूप जास्ती 50-60 तरी शिंका यायच्या आणि डोकं जड होणे, कंटिन्यू सतत नाकातून पाणी गळणे, हे सगळे त्रास आज होते. त्याच्यानंतर मी सरांचे व्हिडिओज वगैरे बघून मग डॉक्टर भोयर सरांकडे आले. त्याच्यानंतर सरांनी ट्रीटमेंट आणि पथ्य वगैरे जे काही सांगितले मी सगळं फॉलो केले. तर त्याच्याप्रमाणे आता मी सेकंड रिव्ह्यूला 1 महिन्यानंतर आलेले आहे. तर त्याच्यामध्ये मला 80 to 90% त्रास कमी झालेला आहे. मला शिंका येणे पण खूप जास्ती कमी झालेला आहे. नाकातून पाणी गळत नाही आता आणि शिंका पण खूप कमी झालेला आहे.